लिंबू आणायला गेले होते, लिंबू आणले. थंड पाणी असलं ना लिंबू पाणी छान लागते. हे बघा 3 लिंब भेटलेत मला यावेळेस. 22 लिंब आणले. कधी कधी नसतात, कधी कधी असतात. थंड पाणी टाकायला बघा. साखर टाकायची. 1 तांब्याभरून पाणी घेतलं, थंड घेतलं. सहा चम्मच साखर टाकली. लिंबामध्ये हिवाळ्यामध्ये पाणी जास्त राहते, यावर उन्हाळ्यामध्ये नसते. लिंबामध्ये जास्त रस पण नाही. ते लिंबू पिळायचं नाही माझ्याकडं, घरी राहिलं. घरीच सामान आहे आमचं जास्त, आमच्या सोबत कमीच असते, त्यानं पूर्ण निघते. दोन 3 लिंब टाकते.